नमस्कार, या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। मी हा ब्लाऊज चंद्रमुखी बाहीची डिझाइन केलेली आहे। ब्लाऊजला बाही तर बघू शकता तुम्ही, सुंदर असं बॉर्डर दिलेली होती। प्लेन कपडा आहे, तर ही बाही त्यांनी मला सांगितलेली करायला। आणि पुढे डबल कटोरीचा हा ब्लाऊज आहे, बघू शकता फिनिशिंग किती सुंदर आहे प्रॉपर। आणि पाठीमागे मी काही हा गळा बनवलेला आहे, बॉर्डर ही दिलेली होती, तर त्याच्यातलंच थोडासा कपडा दिलेला होता। तर त्याच्यामध्ये दोन ह्या कळ्या प्रकारे मी डिझाइन सांगितलेली आहे। हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे पहिला, तर तुम्ही बघू शकता। जर तुम्हाला ही डिझाइन काढायची असेल तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे। प्लेन ब्लाऊज आहे, तर हा ब्लाऊज ग्रीन कलर मध्ये होता। तर त्याला बॉर्डर ही अशी दिलेली होती, त्यांनी लॉंग स्लीव्स करायला सांगितलेले। तर त्याच्यावरती मी ही लेसची डिझाइन केलेली आहे। तर किती सुंदर असं आपण डिझाइन बनवू शकतो हँडवर्क। तर असं हँडवर्क करायला गेलं तर हे 2-2.5 हजार रुपये त्याची प्राइस होते, पण आपण कमी खर्चामध्ये हे अतिशय सुंदर असा लुक आपण आपल्या ब्लाऊजला देऊ शकतो। तर मोठी ब्लाऊज लॉंग बाही आहे आणि त्याला मी इथे मणी लावणार आहे, लावून घेतलेले नाहीत अजून। आणि हा सुद्धा डबल कटोरी आहे। हे सगळे लग्नाचे ब्लाऊज आहेत। तर आणि पाठीमागे मी एक पॅच लावलेला आहे आणि ह्याच्यातला जो कपडा उरलेला होता त्याचीच मी हे थोडीशी या प्रकारामध्ये डिझाइन करून घेतलेली आहे। जर तुम्हाला हा ब्लाऊज आवडला असेल आणि करावा वाटत असेल तर तुम्ही माझा या ब्लाऊजचा जो मी कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो तुम्ही बघू शकता। आता माझा तिसरा ब्लाऊज आहे, हा सुद्धा ग्रीन कलरचा आहे। तर त्याला हे अशा प्रकारे एम्ब्रॉयडरी केलेली होती, तर ती स्लीव्स साठी वापरलेली आहे। आणि पुढे सुद्धा हा डबल कटोरीच आहे, बघा तुम्ही पफ किती सुंदर आलेले आहेत। आणि ह्याच्यातला कपड्याची नाडी निघत नव्हती, पूर्ण हे डायमंडचा भरलेला ब्लाऊज आहे। शिवताना जरा खूप त्रास होतो याला। पाठीमागे त्याने नाडी मला लेस डायमंडची सांगितलेली लावायला, तर मी ती लावून घेतलेली आहे। काही पंचकोनी गळ्यामध्ये हा ब्लाऊज मी केलेला आहे। थोडीशी छोटीशी उरलेला ह्याच्यातला कपडा होता, त्याची फ्रिल बनवून घेतलेली आहे आणि छोटेसे असे लटकन इथे टच करून घेतले आणि त्याच्यावरती हे डायमंडचं बटन लावलेलं आहे। हे ओरिजिनल डायमंडचं बटन आहे, निक कपड्याचं बटन नाही आहे, त्याने थोडासा वेगळा शाईन येतो आहे। आणि पाठीमागे सुद्धा मी हे डायमंडची उरलेली लेस लावून घेतलेली आहे आणि फॅब्रिकचे लटकन बनवून ही नाडी अटॅच केलेली आहे। तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असं कलेक्शन आहे। तर तुम्ही लग्नाचे जे ब्लाऊज असतील तर त्याच्यासाठी तुम्ही ह्या डिझाईनचा नक्कीच वापर करू शकता। माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा।